देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। ते राज्याचे 21वे मुख्यमंत्री झाले। देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर सीएम पदाची शपथ घेतली। त्यांच्याबरोबर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। या शपथविधीसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, जेपी नड्डा तसेच इतर भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री सुद्धा या सोहळ्याला आले होते। मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले। मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे लगेच कार्यभार हाती घेणार आहे। शपथ घेण्याआधी फडणवीस यांनी गोपूजन केलं। त्यानंतर त्यांनी मुंबादेवी सिद्धिविनायक गणपतीचं दर्शन घेतलं। शपथविधीसाठी निघताना देवेंद्र फडणवीस यांच्या आईंनी त्यांचं औक्षण केलं। मुंबईतील आझाद मैदानावर शपथविधीचा सोहळा पार पडला। फडणवीस शपथविधीसाठी मंचावर दाखल होताच कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं। मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस। मंचावर उपस्थित असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत त्यांनी हस्तांदोलन केलं। महायुतीच्या शपथविधीविषयी मोठा ड्रामा पाहायला मिळाला। मुख्यमंत्री पद आणि गृहमुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये शीतयुद्ध सुरू झालं होतं। पण मुख्यमंत्री पद गेल्यामुळे आणि गृहमंत्री पदही मिळत नसल्यानं एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा होती। शिंदे नाराज असल्यानं ते आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाहीत असंही म्हटलं जात होतं। आज शिवसेनेच्या गटातील आमदारांनी एकनाथ शिंदेंचं मन वळवण्यात यशस्वी झाल्यानंतर शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं सांगितलं। शपथविधी सोहळ्याला एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर मंचावर आले। देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्रवास समजून घेऊया। आरएसएसचे स्वयंसेवक, सर्वात तरुण महापौर, मॉडेल, आमदार ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री अशी गरुड झेप फडणवीसांनी घेतली आहे। फडणवीसांचा मॉडेल ते रोल मॉडेल हा प्रवास थक्क करणार आहे। देवेंद्र फडणवीस हे 1992 मध्ये नागपूर महापालिकेचे युवा नगरसेवक म्हणून निवडून आले होते। त्यानंतर 5 वर्षात ते महापौर देखील बनले। फडणवीस हे सर्वात तरुण महापौर बनले। त्यानंतर त्यांना आमदारकीची संधीही मिळाली। 1999 मध्ये ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले। त्यानंतर महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनले। भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनल्यानंतर ते 2014 मध्ये पुन्हा आमदार बनत पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले। यानंतर 2019 मध्ये 80 तासांचे मुख्यमंत्री ते विरोधी पक्ष नेत्याची भूमिकाही त्यांनी साकारली। मात्र 2022 ला शिंदे सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं। 2024 मध्ये मात्र देवेंद्र फडणवीसांनी मी पुन्हा येईन हे खरं करून दाखवलं आणि मुख्यमंत्री पदाची हॅट्रिक केली। ब्युरो रिपोर्ट, कोकण 7 लाईव्ह। मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस। मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन। मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल
अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.